Hello, people on the internet. What's up? My name's Rishi, and welcome to a new video on my channel. Today's video is going to be all about fun, going around on a motorcycle, exploring beautiful nature in monsoon, and obviously, there's going to be a lot of bunkus with my friends as we ride. To be honest with you all, I'm not going to be sharing information about Khandi. As you all have seen the title of the video, we've ridden to Khandi Point, but it's more about exploring the roads and enjoying the weather, especially now that there's monsoon in Maharashtra. So, this is just a small ride with my fellow friends. So that's it for the voiceover. Rest is going to be all raw video. It's going to be all our interaction with my friends and everything that you'll see around the road. So sit back and enjoy the video. कुठे गौरे? अरे तू बोलला नाही निघताना. डायरेक्ट जावं माझ्या. अरे काय मग आले सगळे. मोरया बॅक टू बॅक ट्रक सरळच जायचं आहे. कुठं राईट लेफ्ट घेऊ नको. सरळ म्हणजे असं लेफ्टला लागून. हां तरी हळू घेतो. एखाद्याने बघितलं तरी चालेल. तरी थोडं हळू घेतो. एखाद्याने मला बघितलं तर मग तो निघेल तरी पुढं. क्रॉसिंग आहे इकडं. लोक बिका क्रॉस करतात जरा बघून. पोचू आता आपण अर्धा तासात पोचू. हां खड्डे आहे. अरे तू तर हिमालयनवाला आहे. तुला काय खड्डे बिड्डीचे पडले खाली.
गाडी थांबवली आहे ब्रजावाल्याने. खड्डा आहे इकडे. हां हळू घ्या हळू घ्या हळू घ्या. हळू घ्या हळू घ्या हळू घ्या हळू घ्या. ब्रिजला इकडे फोटो काढू आपण. ब्रिज फोटो काढू. अरे तू असं उतरला की असं झालं डायरेक्ट. अरे पण तुझी तर मीटर आहे ना, उडली पाहिजे. अरे ब्रिज तर यायला पाहिजे, मंदिर येतंय. ठीक आहे ना, समोर काढायचं. घे घे असा काढायचा फोटो. थोडा घे अजून पुढे गावऱ्या. मीटर आहे भाई. हळू भाई जायचंय. फॉर्म्युला इको. थोडी सेंटरला घ्यायला पाहिजे. हो सर चला पटकन. काय खाला मारते. राहू दे राहू दे. सीधा करणं हँडल. दाखव दाखव की. माझा नंबर चालू आहे का. हाँ सब डालेगा मैं. काय चालवतात नवीन गाडीवाले ते सांगा. कुणाच्या चला यार, मला माझ्या फोनवर हे करायचं होतं. हां मस्त एक व्हिडिओ काढू देता. भाई वो आदमी के चल चला चल. अरे तिकडं काढू वरती. चल पेअरिंग मध्ये होऊन जात आहे. खूप लोक असले तर मॅच लागतं. बट खूप चांगले आहे रे. म्हणजे आय डोंट थिंक की, म्हणजे मला काय वाटलं की हां म्हणजे तेच की दोघांमध्ये होऊन जाईल. बट जर अजून 4-5 लोक असतील तर मग अवघड आहे. मग त्याला हे कर. ना तर मग असं होऊ शकतं की तू जे बोलतोय ते पण रेकॉर्ड होत आहे. वरती करू आपण आता टेबल टॉपला. क्रिस्टियानो रोनाल्डो. सोडलं इकडं आलं पार्टनरशिप मध्ये. भाई रस्त्यावरती घोडे गाय सगळे आहे ना. मस्त ते छान.
गावात आलं ना शक्यतो आरामातच चालवायचं म्हणजे हे असे रोड बघायला मजा येतात रे. हां हां एस प्रो आहे आणि ॲक्शन 4 आहे. ॲक्शन 4 पाहिजे यार. हे हळू आहे. हो हे घर बघ लास्ट टाइम पण आलेलं हेच भारी वाटत होतं मला. हां स्पीड ब्रेकर आहेत पुढं. स्पीड ब्रेकर आहेत म्हटलं पुढं. हां येस हां अरे मला काय असं थोडं गाव टाईप घर असेल तरी छान वाटतं बघायला. अरे फोटो काढायला थांबायचं होतं बट आलो आपण पुढे थोडं मागे थांबलं पाहिजे होतं. ठीक आहे राहू दे वरती. आणि असंच वेदर मिळणार आहे भाई फुल डे. सेक्सी आहे ना. ये ये आहे मागे आले चल. अभिषेकला दे की. दिशा ते मागे. हा हा बरोबर आहे. चल आम्ही लास्ट टाइम इथं पुढं थांबून फोटो काढलेला. इकडे पुढं थांबून फोटो काढलेला म्हटलं आहे का जागा बघतो. थांबले का मागे येऊ. हा थांबा तिथंच थांबा. काय करायचं थांब. कशी पाहिजे. अरे गाड्या येतात.
अशीच लाव ना, फोटो काढू, अशीच राहू दे. थांबा, गाडी येते मग. ते एवढं फॉग आले की आता काय दिसणारच नाही. काय ते ग्रीनरी आहे ना, बस आहे. मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या, अजून मागे. थोडं, अरे तू थांब थांब थांब. देखेंगे ना. हा घे. आएगा हेलमेट पे. ए निशात फोन दिखा ना. काय मग लदाख कधी जायचं आपण? लद्दाख दिल्ली के बाद. दहा मिनिट अजून, 10 मिनिट, 10 मिनिट.
काय वाव बंद आहे सगळं हा हा भेंडी काहीच नाही तर खायला येतील येतील लाव ना लाईन कर ना गाडी मागे घे हा चल
ती चट्टी उली झाली आता समोर गेलो थोडी आणि या सगळ्यात मागे पुढे जायला लागतं समोर मागे सर सिग्नल दे ना मेरी कार कर जा मेरी भाई कार का मैं तेरी कार का मैंने ले डाल कार लाया नहीं तू पता नहीं मेरे को लेकिन लोग गलत क्यों बोलते इसका पूरे सस्ता लेता है येतो मी मधून जातो ठीक आहे आणि तुम्ही दोघं या बाजूने दोघं त्या बाजूने मला मोबाईल द्या ते तो एक व्हिडिओ करू गाडीवर चला चला उठा उठा